ह्यावेळेस मकर संक्रांतीसाठी मी तुम्हाला कुरमुऱ्याचे लाडू दाखवणार आहे, जे अगदी सोपे, झटपट होणारे आणि मुख्य 2च इन्ग्रेडियंट्स वापरून आपण करणार आहोत. सुरुवात करूया. कुरमुऱ्यामध्ये कधी कधी त्याचा चुरा असा झालेला असतो, त्यामुळे मी हे चाळून घेते. स्वच्छ असे चाळून घ्यायचे. बघू शकता तुम्ही, ही सगळी पांढरी जी पावडर आहे ती निघालेली आहे. 3 कप कुरमुरे घेतलेले आहेत. हे 2-3 मिनिटं छान कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे. एखादा कुरमुरा असा दाबून बघायचा. ह्याची जर अशी पावडर झाली तर हे कुरमुरे भाजून झालेले आहेत असं समजायचं. मी गॅस बंद करते. आता आपण 1 टेबलस्पून तूप या भांड्यात घालून घेऊया. 3 वाटी कुरमुरे होते, त्याला 1 वाटी गूळ असा बारीक चिरून मी घेतलेला आहे. हे मंद गॅसवर आपल्याला गुळाचा पाक तयार करून घ्यायचा आहे. गूळ संपूर्ण वितळलेला आहे. आता ह्याच्यात मी अर्धा टीस्पून बडीशोप घालणार आहे. हे अगदीच ऑप्शनल आहे, तुम्ही नाही घातलं तरी सुद्धा चालेल, पण जर आपण बडीशोप घातली तर त्याची टेस्ट खूप छान येते. हे तुम्ही इकडे बघू शकता, ह्या गुळावर आता फेस यायला लागलाय, म्हणजे आपला पाक तयार होत आलेला आहे, पण पूर्ण तयार झालेला नाही आहे. तर आता आपल्याला चेक करून आपण बघू शकतो की हा पाक झाला आहे की नाही. तर त्यासाठी काय करायचं की एका बोलमध्ये मी पाणी घेतलंय, त्याच्यात हे थोडासा हा पाक आपल्याला घालायचा आहे. हे बघा, याचा एकत्र गोळा तयार झालेला आहे, म्हणजे हा पाक झालेला आहे. आता मी तुम्हाला आणखी हे चेक कसं करायचं ते दाखवते. एखाद्या स्टीलच्या वाटीत ह्याचं टाकून बघायचं. आवाज तुम्ही ऐकलात, असा जर ह्याचा आवाज आला तर पाक झालेला आहे. आता मी ह्याच्यात अर्धा टीस्पून सुंठ पावडर घालते, त्यानंतर अर्धा टीस्पून वेलची पावडर, आणि आता हे जायफळ घेतलेलं आहे ते थोडंसंच किसून घालायचे. सगळं मिक्स करूया आणि आता ह्याच्यात लगेचच हे कुरमुरे घालून घेऊया. पटपट ढवळायचे. गॅस आता मी बंद केलेला आहे. कुरमुरे घालायच्या आधी गॅस बंद करायचा आणि मग कुरमुरे घालायचे. गूळ आहे तो सगळीकडे कुरमुऱ्याला छान लागलेला आहे. आता मात्र पटापट आपल्याला लाडू वळायला घ्यायचे. हे हाताला तूप लावायचे असं आणि लाडू वळायला घ्यायचे. लाडू वळताना सुद्धा हे खूप दाबायचे नाही आहेत. अशा प्रकारे हलक्या हातानेच हे लाडू वळून घ्यायचे. कुरकुरीत असे कुरमुऱ्याचे लाडू तयार आहेत. येत्या मकर संक्रांतीला तिळाच्या लाडवाबरोबर हे लाडू सुद्धा करून पहा. अगदी 10 मिनिटाच्या आत ही रेसिपी तयार झालेली आहे. सोपी आहे, घरचेच इन्ग्रेडियंट्स आहेत आणि पौष्टिक अशी सुद्धा ही रेसिपी आहे. तर नक्की करून पाहायचं आहे. आणि अशाच छान छान रेसिपीजसाठी रुचकर मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटणार आहोत पुढच्या भागात.